छान धुतलेले आहेत. चला, शेताकडून येताना आंबे काढून आणलेत मी झाडाचे आणि आज मी त्यांचा मुरंबा करणार आहे. त्यासाठी सगळ्यात आधी मी आंबे धुवून घेतलेत आणि आता त्याच्यावरच्या साली काढणार आहे. अशा सगळ्या साली काढून घ्यायच्या. मंगू पण बसली आमची सावलीत मस्त बाजूला. मंगी, मंगी काय ग? मंगी वाराला बसलीस काय? बोलत नाही, गुंग आहे ती आपल्यात. सगळ्या आंब्यांच्या साली काढून झालेले आहेत. आता मी त्याला किसून घेणार आहे. आतमध्ये कुई असते त्यामुळे चारी बाजूने असं घेणार आहे किसून. जेवढे निघेल तेवढे. कुई आली. दुसरा आंबा. सगळे आंबे किसून झालेले आहेत. एवढा किस निघालेला आहे. चला आता मुरांबा करायला. आता मी गुळ किसून घेत आहे. मँगी, पाण नको. जेवढा आंब्याचा किस तेवढाच गुळाचा किस घ्यावा लागतो. पण आम्ही थोडं जास्तच गुळ घेतलाय. त्याचं कारण असं की हे जे आंबे आहेत आमच्या शेतातले ते खूपच आंबट आहेत आणि आमच्यात जरा जास्तच गोड खातात, म्हणून मी हा पूर्ण एक एवढा गुळ किसतीये. अर्ध्या किलोची अख्खी ढेप किसून झालेली आहे आणि हा एवढा गुळ निघालेला आहे. मम्मी कलबत्त्यामध्ये वेलची कुटून घेतायत आता. कढई तापलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी आंब्याचा हा किस टाकते. आधी गॅस मीडियम मध्येच ठेवलाय मी. किस टाकल्यानंतर लगेच गूळ टाकायचा. गॅस लहानच ठेवायचा.
गुळ आणि आंब्याचा किस छान असा मिक्स करून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स झाला की आपण जी वेलची कुटून घेतली होती ती मग ह्याच्यामध्ये टाकायची आणि गॅस लहानच ठेवायचा म्हणजे खाली लागत नाही. व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी आपण जी वेलची होती कुटलेली ती घेते. एक 7 ते 8 वेलचीच्या कुड्या घेतलेल्या होत्या मी आणि एक थोडा वेळ याला असं सारखं हलवत बसावं लागते म्हणजे ते खाली लागत नाही. गूळ छान विरघळला की आंब्याच्या किसामध्ये तो छान असा मिक्स होतो आणि मग त्याची चव वाढते. एक 10 ते 15 मिनिटं असं शिजत ठेवायचं याला आणि फक्त मध्ये मध्ये येऊन थोडंसं हलवायचं जेणेकरून ते खाली चिटकू नये कढईला. आणि गॅस पूर्ण प्रोसेसमध्ये गॅस पूर्ण बारीकच ठेवायचा किंवा मीडियम फ्लेम मध्ये ठेवायचा. काही काही भागामध्ये याला गुळांबा पण म्हणतात कारण हा गुळापासून तयार केलेला असतो, पण आमच्या इकडे मुरांबाच म्हणतात. तर तुमच्या इकडे काय म्हणतात या पदार्थाला मला नक्की कमेंट सेक्शन मध्ये सांगा. प्रत्येक उन्हाळ्यात आम्ही हा मुरांबा करतोच. आमच्या घरात सगळ्यांना मुरांबा आवडतो कारण दुपारी शेतात गेलं किंवा संध्याकाळी जेवताना आम्ही आमच्या चपाती सोबत किंवा भाकरी सोबत हा चवीला घेतोच. ह्याच्यामुळे जेवणाची चव पण वाढते. आणि अजून एक सांगायचं म्हणजे हा मुरांबा तुम्ही केला आणि काचेच्या भरणीत ठेवला की तो वर्षभर टिकतो. तर ह्याच्यामुळे जामची पण गरज नाही, घरातच आपलं जाम तयार आहे. छान अशी उकळी फुटलीये, अजून एक 5 मिनिटं त्याच्यानंतर आपला मुरांबा तयार होईल. बऱ्यापैकी आपला मुरंबा शिजत आलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं चिमटभर मीठ टाकते जेणेकरून त्याची चव अजून वाढेल. थोडस एकदम बस, त्याच्यामुळे खूप छान अशी याची चव वाढते. मुरंबा आपला तयार आहे. गॅस बंद करते आणि ह्याला आता असं बाउल मध्ये काढून घे. मस्त. असा हा आमचा मुरंबा तयार झालेला आहे. हा आता थोडासा थंड झाला की हा घट्ट येतो. मग मी ह्याला काचेच्या बरणीत भरून ठेवणार आहे जेणेकरून हा वर्षभर टिकेल आणि आपण मग हा जेवणाच्या वेळी आपण चवीला घेऊ शकतो. काल गेलेला मुरंबा मी आज खाऊन बघणार आहे भाकरी सोबत. तर कलर तर खूप छान आलेला आहे. हम्म, खूप सुंदर. एकदम आंबट गोड अशी चव आहे. तोंडात घातलं की मस्त विरघळते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा.